बदल होणार नाहीये, पॅटर्न मध्ये सुद्धा चेंज होणार नाहीये, तर मग का आपण मागे राहायचंय? ठीक आहे, कोविड 19 ची परिस्थिती आहे, परंतु कोविड 19 ची परिस्थिती जरी असेल तरी बाहेर आहे. अरे तुम्ही काय क्लासवरती आलेला नाही, कॉलेजवरती गेलेला नाही, तुम्ही घरी आहात, आणि घरी असूनही जर तुम्हाला प्रॉम्प्टली होत नसेल तर मग प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, त्यामुळे महत्वाचं आहे प्रॉम्प्टली काम करण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, मग लास्ट टाइम आपण क्रेब्स सायकल पूर्ण केली. क्रेब्स सायकल मध्ये मी तुम्हाला 26 स्टेप सांगितले, 9 स्टेप आपण पूर्णपणे बघितलेला आहे. मी तुम्हाला जाता जाता सांगितलं होतं की चार ऑक्सिडेशन मधून तुम्हाला 3 NADH2 भेटले, 1 FADH2 भेटलं, 3 NADH2 भेटलेले आहेत, त्यानंतर 1 FADH2 तुम्हाला भेटलं होतं, त्याच्यानंतर 1 ATP मॉलिक्यूल जागेवरती फॉर्म झालेला होता, म्हणजे सबस्ट्रेट लेवल फॉस्फोरायलेशनच्या वेळेस फॉर्म झालेला होता. ठीक आहे, मग 3 NADH2 ETS मध्ये गेल्यानंतर, ETS मध्ये गेल्यानंतर 3 × 3 दॅट इज 9 ATP मॉलिक्यूल तयार होईल. ठीक आहे, त्याच्यानंतर 1 FADH2 आहे 1 × 2, कारण ETS मध्ये 1 FADH2 2 ATP मॉलिक्यूल तयार करतो, तर इथं तुम्हाला 2 ATP मॉलिक्यूल भेटतील, आणि 1 जो आहे तो आज ATPs आहे, तो सबस्ट्रेट लेवलला भेटेल. टोटल गेन ऑफ ATP इज 12 ATP मॉलिक्यूल्स. टोटल किती ATP मॉलिक्यूल इथे भेटले तुम्हाला? 12 ATP मॉलिक्यूल भेटले. पण हे 12 कशासाठी आहे? 1 पायरुविक ऍसिड साठी आहे. किती साठी आहे? 1 पायरुविक ऍसिड साठी. किंवा तुम्ही असं म्हणाल की 1 ऍसिटिल को ए साठी आहे, पायरुविक ऍसिड साठी नाही. का म्हणून पायरुविक ऍसिड साठी घ्यायचं असेल तर मग त्या ठिकाणी फॉर्म होणारे त्याचे 6 ATP मॉलिक्यूल त्याच्यामध्ये ऍड करावा लागेल. ऍसिटिल को ए साठी घ्या त्याला. For one acetyl CoA. ठीक आहे, यासाठी घ्या. मग एका acetyl CoA साठी जर 12 ATP मॉलिक्यूल असेल तर 2 acetyl CoA साठी किती असेल? मग 24 ATP मॉलिक्यूल. असं मला कॅल्क्युलेशन हवं होतं, असं कॅल्क्युलेशन हवं होतं. म्हणजे एक प्रकारे प्रॅक्टिकल झाले, म्हणजे तुमचे टोटल 38 ATP मॉलिक्यूल भेटले. कारण लिंक रिएक्शन प्लस ग्लायकोलिसिस दोन्ही मिळून आपण 14 ATP मॉलिक्यूल पाहिले होते. ते 14 प्लस हे 24 किती झाले? 38 ATP मॉलिक्यूल झालेले आहे. हे कॅल्क्युलेशन होतं तुमचं. अच्छा, प्रश्न विचारताना कसे प्रश्न विचारले जातात? मग सबस्ट्रेट लेवल फॉस्फोरायलेशन द्वारे ATP मॉलिक्यूल कुठे फॉर्म केला जातो? मग सबस्ट्रेट लेवल फॉस्फोरायलेशन द्वारे ATP मॉलिक्यूल तयार होण्याची एकच जागा आहे, जिथे सक्सिनिल कोएचा कन्वर्जन सक्सिनेट मध्ये होतो. बरोबर, सक्सिनिल कोएचं कन्वर्जन काय होतं? कशामध्ये होतं? सक्सिनेट मध्ये केल्या जातो, म्हणजे ATP जनरेशन आहे हे आपल्याला माहित असावं. सक्सिनेटचं कन्वर्जन फ्युमारेट मध्ये होताना FAD कुठे रिड्यूस होतो? FAD कुठे रिड्यूस होतो? असला प्रश्न विचारला ना, काय आन्सर येईल त्याचं? की सक्सिनेटचं कन्वर्जन फ्युमारेट मध्ये होत असताना त्या ठिकाणी काय होतं? FAD रिड्यूस केला असावा. बाकी जितक्या ठिकाणी ऑक्सिडेशन होतं प्रत्येक ठिकाणी NAD हा रिड्यूस होतो, पण फक्त या ठिकाणी FAD हा रिड्यूस केला जातो. ठीक आहे, तर ही होती समरी तुमचे क्रेब्स सायकलची. ठीक आहे, आता आपण जाऊया इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन सिस्टम कडे. इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन सिस्टम महत्वाची प्रोसेस आहे एरोबिक रेस्पिरेशन मध्ये. इट इज द मोस्ट इम्पॉर्टंट प्रोसेस इन द एरोबिक रेस्पिरेशन. एरोबिक रेस्पिरेशन मध्ये ही महत्वाची प्रोसेस कशा पद्धतीने आहे? इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन सिस्टम. मग ETS इट इज ऑल्सो कॉल्ड ऍज ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरायलेशन. याला ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरायलेशन पण म्हटलं जातं. ठीक आहे, इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट होत असताना शेवटचा जो ऍक्सेप्टर आहे तो ऑक्सिजन आहे. टर्मिनल ऍक्सेप्टर जो आहे तो काय आहे? ऑक्सिजन आहे. याचा अर्थ त्या ठिकाणी ऑक्सिजन घेऊन H2 त्याच्याबरोबर अटॅच केला जाईल, आणि H2 अटॅच केला गेला म्हणजे ऑक्सिजनला इलेक्ट्रॉन घेतलं, H2 अटॅच केला गेला, H2 तयार झालं, म्हणजे टर्मिनल ऑक्सिडेशन प्रोसेस पण याला म्हटलं जातं. इट इज ऑल्सो कॉल्ड ऍज टर्मिनल ऑक्सिडेशन. ठीक आहे, तर अशा पद्धतीने याला वेगवेगळे नावं दिले जातात. नावातच भरपूर काही आहे. इन दिस प्रोसेस देर इज इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्टेशन इज ऑफकर्स. या प्रोसेस मध्ये काय होतं? इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट केले जातात. जिथं इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट केलं जातं तिथं प्रोटॉन पंप केले जातात, आणि जिथं प्रोटॉन पंप केले जातं तिथं जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ATP प्रोड्यूस होतं, म्हणजे एनर्जी प्रोड्यूस होते.
म्हणून इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्टेशन किंवा इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन सिस्टम इट इज मोस्ट इम्पॉर्टंट फॉर द पर्पज ऑफ मोर अमाउंट ऑफ एटीपी प्रोडक्शन. जास्तीत जास्त एटीपी प्रोडक्शन साठी किंवा जास्तीत जास्त एनर्जी प्रोडक्शन साठी ETS ही महत्वाची प्रोसेस आहे किंवा इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्टेशन हे महत्वाचं असतं. ठीक आहे, एकदम शॉर्ट मध्ये मी तुम्हाला ETS समजून सांगणार आहे. एकदम शॉर्ट मध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, आता प्रत्येक ठिकाणी म्हणजे तुमच्या एनसीईआरटी मध्ये आणि बोर्डाच्या पुस्तकामध्ये जी दिलेली फिगर आहे ती लवकर आपल्याला क्लिअर होत नाही, पण तीच फिगर मी तुम्हाला चांगल्या पद्धतीने क्लिअर करून देईल जेणेकरून तुम्हाला ETS चांगल्या पद्धतीने समजेल. तीच फिगर तुम्ही ऍक्सेप्ट केली तरीही चालेल. आपल्याला फक्त कॉम्प्लेक्सेस प्रत्येक ठिकाणी कशा पद्धतीने काम करतात ते कळणं गरजेचं आहे. ठीक आहे, मग इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्टेशन मध्ये होतं काय? इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्टेशन मध्ये काय होतं? क्रेब्स सायकल आणि ग्लायकोलायसिस किंवा तुमची लिंक रिएक्शन असेल प्रत्येक वेळेस रिड्यूस्ड झालेले को एन्झाइम प्रत्येक वेळेस रिड्यूस झालेले को एन्झाइम काय होईल? दे विल बी कन्वर्ट इन टू द ऑक्सिडाइज्ड इन द फॉर्म. कशा फॉर्म मध्ये कन्वर्ट होतील? कन्वर्ट इन टू ऑक्सिडाइज्ड फॉर्म. दे आर कन्वर्टेड इन टू द ऑक्सिडाइज्ड फॉर्म. ठीक आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल जर म्हटलं तर काय होईल? इथं तुमचा NADH2 हा रिड्यूस्ड फॉर्म आहे NADचा. ठीक आहे, हा NAD फॉर्म करेल म्हणजे इट इज अ ऑक्सिडाइज्ड फॉर्म. FADH2 इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्टेशन मध्ये कधी होतं, कुठे होतं? इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्टेशन पॅरलल चालते क्रेब्स सायकल आणि ग्लायकोलिसिसच्या वेळेस. ध्यानात ठेवा, क्रेब सायकल आणि ग्लायकोलिसिसच्या वेळेस इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन सिस्टम ही पॅरलल चालते. कसं का? कारण तिथून रिड्यूस झालेले कंपाऊंड इथे आणून ऑक्सिडाइज करायचे आहे. कुठे केलं जातं, कसं होतं हे सांगितलं. कुठे केलं जातं तर इनर मेम्ब्रेन ऑफ मायटोकॉन्ड्रियम. कुठे केलं जाईल? इनर मेम्ब्रेन ऑफ मायटोकॉन्ड्रियम. समजते तुम्हाला? मायटोकॉन्ड्रियाच्या इनर मेम्ब्रेन म्हणजे F0 to F1 किंवा ऑक्सिजोन या पार्टिकल्स तुमचं ETS केलं जातं. प्लेस झालं, कारण झालं, काय केलं जातं हे झालं, किती प्रमाणामध्ये ATP तयार केलं जातं हेही झालं. इथपर्यंतचं कंपोनंट जे होतं, इथपर्यंतचं जे काही कन्सेप्ट आहे तो आपण क्लिअर केलेला आहे. ऍक्च्युअल प्रोसेस काय होते, मग इथं रिक्वायरमेंट कशाची आहे, काय काय पाहिजे ETS मध्ये रिक्वायरमेंट. इथे तुम्हाला इलेक्ट्रॉन काय करायचं आहे, ट्रान्सपोर्ट करायचं आहे. इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट करण्यासाठी तिथे एक चेन हवी तुम्हाला. मग कोणती चेन पाहिजे? सुरुवात होईल सर्वात पहिला इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट जो आहे करणारा तो असतो NADH2 सर्वात पहिलं. त्याच्यानंतर FADH2 दोन झाले. या व्यतिरिक्त एक्स्ट्रा म्हणून ऍप्रोमेन लागतं. ठीक आहे, त्यानंतर को एन्झाइम क्युरोन लागतं ऍप्रोमेन आणि त्यानंतर को एन्झाइम क्युरोन याला आपण UB क्युरोन पण म्हणतो. This is also called as the UBQ-Rom. ठीक आहे, NADH2 आहे, FADH2 आहे, FMN आहे, CoQ आहे. या व्यतिरिक्त इट रिक्वायर सायटोक्रोम. याला काय पाहिजे? सायटोक्रोम्स पाहिजे. सायटोक्रोम कोणकोणते पाहिजे? सायटोक्रोम पाहिजे B, C1, C, A, A, T. सिरीज दिली मी तुम्हाला, सिरीज. ठीक आहे, B, C1, C, A, A, T या पद्धतीने इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट केलं तर मी पूर्ण सिरीज दिली तुम्हाला. तर दीज आर ऑल रिक्वायरमेंट फॉर दी ETS. हे सगळे पाहिजे ETS साठी. ठीक आहे, याच्याशिवाय ETS पूर्ण होणार नाही. मग इलेक्ट्रॉन NADH2 पासून सुरुवात करेल ट्रान्सपोर्ट होण्याची, तर तो FADH2 FMN CoQ, खरं तर FADH2 झाले FMN येतं. मग CoQ आहे, CoQ नंतर मग कोण आहे? सायटोक्रोम सिस्टीम आहे. आणि सायटोक्रोम सिस्टीम नंतर शेवटी इलेक्ट्रॉन ऍक्सेप्टर जो आहे तो कोण आहे? ऍटमॉस्फेरिक ऑक्सिजन O2 कशाच्या फॉर्म मध्ये असतो, O- च्या फॉर्म मध्ये, किंवा याला 1.5 O2 पण म्हटलं जात. हे सगळी नावं मी तुमच्या समोर दिली. हे शेवटचं ऍक्सेप्टर आहे. जेव्हा ऍक्सेप्ट करतो तेव्हा तो मॅट्रिक्स मधून H2 ला बोलवतो. हायड्रोजन आले त्याच्याबरोबर जॉईन होईल, मेटाबॉलिक वॉटर तयार केलं जाईल.
कसं मी बाय प्रोसेस तुम्हाला सांगतो पण कशा पद्धतीने ईटीएस होईल या स्क्रीनशॉट घ्या बॅकग्राउंड इन्फॉर्मेशन आहे ईटीएस ची ठीक आहे पुढे जाऊ मग तुमचं ग्लायकोलिसिस किंवा क्रेब्स सायकल किंवा लिंक रिएक्शन मधून तयार झालं किंवा रिड्यूस झालं एनएडीएच2 पासून सुरुवात होईल एनएडीएच2 याच्यामध्ये एनएडी डीहायड्रोजिनेज एन्झाइम या ठिकाणी काम करते अँड कन्वर्ट्स इट इनटू एनएडी झाला ऑक्सिडाइज फॉर्म जेव्हा हा ऑक्सिडाइज फॉर्म मध्ये कन्वर्ट होतो त्याच्यातून बाहेर पडणारा जो एच टू आहे याच्यातून बाहेर पडणारा जो एच टू आहे तो ॲपमेन घेतो ॲपमेन ठीक आहे आणि ॲपमेन विल बी रिड्यूस टू ॲपमेन एच टू कुठून आला हा एच टू समजलाय इथून हा एच टू आला ठीक आहे आणि ही अशी जागा आहे की इथे रिड्यूस झालेले कंपाऊंड परत ऑक्सिडाइज पण होतात म्हणजे हा लगेच काय होईल ऑक्सिडाइज पण होईल या कंडिशन मध्ये प्रोटॉन ट्रान्सपोर्ट केलं इथून प्रोटॉन बाहेर पडले ना इथून प्रोटॉन बाहेर पडले हे प्रोटॉन काय केलं जाईल ट्रान्सफर केलं जाईल मॅट्रिक्स मध्ये ठीक आहे हे प्रोटॉन मॅट्रिक्स मध्ये ट्रान्सफर केलं तेव्हा इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट होत आहे मग इथून इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्टची सुरुवात झाली एनएडीएच टू तो आला ऍपरमॅन कडे जेव्हा एनएडीएच टू एनएडी मध्ये कन्वर्जन होतो तेव्हा पहिलं एटीपी तयार होतो जेव्हा प्रोटॉन पंप होतं तेव्हा एटीपी सिंथेसिस एन्झाइम काम करतो तेव्हा काय होतं एटीपी सिंथेसिस केलं जातं म्हणजे कसं होईल एडीपी प्लस आयपी कन्वर्ट्स टू एटीपी झालं पहिलं एटीपी तयार झालं इथून तुमचं प्रोसेस सुरू झालेली आहे एनएडीएच टू झालं ऍपमेन झालं इथेच एफएडीएच टू कुठून आले हे दोन्ही जर तुम्ही घेतले तर ग्लायकोलिसिस आणि कुठून आले क्रेब सायकल करून आले हे आणि हे ठीक आहे हे दाखवले फक्त हे तुम्हाला फिगर मध्ये दाखवण्याची गरज नाहीये ठीक आहे मग एफएडीएच टू आलं आता एफएडीएच टू च परत ऑक्सिडेशन होईल एफएडी मध्ये इथून बाहेर पडणारा एच टू कोण घेईल को एन्झाइम क्युनोन हा एन्झाइम क्युनोन ऑक्सिडाइज फॉर्म आहे एच टू घेतल्या कारणाने इट विल बी रिड्यूस काय होईल हा रिड्यूस म्हणून आता रिड्यूस को एन्झाइम क्युनोन तयार होईल अगेन इट विल बी ऑक्सिडाइज तो परत काय होईल ऑक्सिडाइज कारण इतिहासासाठी चालेल इतिहासासाठी चालेल पण आता हे ऑक्सिडाइज वगैरे इथून बाहेर पडणार जो एच टू आहे त्याचं काय होईल तर एच टू च स्प्लिटिंग होईल एच टू च स्प्लिटिंग होईल कसं स्प्लिटिंग होईल दोन इलेक्ट्रॉन आणि इथं टू एच प्लस दोन प्रोटॉन हे प्रोटॉन मॅट्रिक्स कडे गेले खाली आलं मॅट्रिक्स मध्ये ठीक आहे हे प्रोटॉन कडे पुढे गेले मॅट्रिक्स कडे नाव इलेक्ट्रॉन्स इथून बाहेर पडले नाव दिस इलेक्ट्रॉन विल बी एंटर इन टू द साइटोक्रोम सिस्टम आता हे इलेक्ट्रॉन साइटोक्रोम सिस्टम मध्ये जाईल सर्वात आधी साइटोक्रोम बी सर्वात आधी काय आहे साइटोक्रोम बी सी वन इथे इलेक्ट्रॉन जाईल साइटोक्रोम बी सी वन इलेक्ट्रॉन ट्रान्सफर करेल इन टू द साइटोक्रोम सी कुठे ट्रान्सफर करेल इन टू द साइटोक्रोम सी साइटोक्रोम सी कडून इलेक्ट्रॉन जाईल साइटोक्रोम ए कडे साइटोक्रोम ए त्याला ट्रान्सफर करेल साइटोक्रोम ए थ्री मध्ये साइटोक्रोम ए त्याला काय पुढे ट्रान्सफर करेल साइटोक्रोम ए थ्री करेल पहा हे दोन इलेक्ट्रॉन झाले याबद्दल ठीक आहे साइटोक्रोम सिस्टीम मध्ये या पद्धतीने तुमचे इलेक्ट्रॉन झालेले आहे किंवा ट्रान्सफर होत आहे सिरीज ध्यानात ठेवा साइटोक्रोम बी सी वन कडून साइटोक्रोम सी साइटोक्रोम सी कडून साइटोक्रोम ए साइटोक्रोम ए कडून साइटोक्रोम ए थ्री पहा आता इथे काय आहे साइटोक्रोम सिस्टीम जी आहे साइटोक्रोम सिस्टीम हे तुमच्या पेरस बरोबर म्हणजे आयन कंटेनिंग कंपाऊंड आहे साइटोक्रोम इज आयन कंटेनिंग कंपाऊंड मग इथं एफ ई थ्री प्लस कन्वर्ट्स टू एफ ई टू प्लस हा ऑक्सिडाइज फॉर्म रिड्यूस फॉर्म मध्ये कन्वर्ट होतो फेरस कन्वर्ट टू फेरिस प्रोटॉन पंप केले जातात जेव्हा प्रोटॉन पंप होईल तेव्हा सी वन टू सी होत असताना या ठिकाणी एडीपी प्लस आयपी कन्वर्ट्स टू एटीपी इथं पहिलं एटीपी मॉलिक्यूल तयार केला जातो काय म्हणतो इथं एटीपी मॉलिक्यूल तयार केलं जाईल
तसच या ठिकाणी बघून बसायचं पण ए टू ए थ्री मध्ये किती पण एफ ए थ्री प्लस एफ ए टू प्लस हे मी तुम्हाला एक्सेस देतोय घेण्याची गरज नाहीये हे घेण्याची गरज नाही म्हणजे याला तुम्ही काढून टाका फक्त ध्यानात ठेवा या ठिकाणी आयनचं होतं काय एवढं ध्यानात ठेवा मग इथं इथे सुद्धा काय होईल तुमचं एडीपी एडीपी प्लस आयडी फॉर्म दी एटीपी इथे पण काय होईल तुमचं एटीपी तयार केला जाईल आता साइटोक्रोम ए थ्री कडे आले नाउ साइटोक्रोम ए थ्री कडून हा जो इलेक्ट्रॉन आगे पहला घेईल एटमॉस्फेरिक ओ टू वन हाफ ओ टू हा एटमॉस्फेअर मध्ये होता हा कुठे होता हा एटमॉस्फेअर मध्ये होता एटमॉस्फेअर मधून आलाय हा वन ऑफ टू एटमॉस्फेअर मधून आलाय मग हा इलेक्ट्रॉन कोणाला दिला जाईल एटमॉस्फेरिक ओटूला दिला जाईल हा एटमॉस्फेरिक ओटू जेव्हा इलेक्ट्रॉन दिला जाईल तर इट विल बी कन्वर्ट टू ओ मायनस मायनस कशामध्ये कन्वर्ट होईल ओ मायनस मायनस इलेक्ट्रॉन आहे इट विल बी अट्रॅक्ट द इलेक्ट्रॉन्स फ्रॉम द मॅट्रिक्स हा इलेक्ट्रॉन झाला हा काय करेल मॅट्रिक्स करून प्रोटॉन अट्रॅक्ट करेल याना मॅट्रिक्स करून प्रोटॉन अट्रॅक्ट केले याना मॅट्रिक्स करून काय केलं प्रोटॉन अट्रॅक्ट केले नाउ व्हाट हॅपन या ठिकाणी तुमचा हा जो ओ आहे ऑक्सिजन ऍटमॉस्फेरिक ऑक्सिजन मी आता इकडे दाखवतो तर हा कन्वर्ट होईल इंटू दी एच टू ओ विच इज ए मेटाबोलिक वॉटर काय आहे हा इट इज ए मेटाबोलिक वॉटर काय झालं ऑक्सिजन तुमचं दोन प्रोटॉन ठीक आहे दोन हायड्रोजन आणि एक ऑक्सिजन एकत्र झालं एच टू तयार झालं दॅट इज अ मेटाबॉलिक वॉटर दिस इज अ टर्मिनल ऑक्सिडेशन ही प्रोसेस काय झाली टर्मिनल ऑक्सिडेशनची प्रोसेस झाली म्हणजे एंडला ऍटमॉस्फेरिक ऑक्सिजनला काय केले त्या प्रोटॉनला ऍक्सेप्ट केले म्हणजे इलेक्ट्रॉन त्याच्यामध्ये एंटर झाले ऍक्च्युली इट इज अ टर्मिनल ऑक्सिडेशन म्हणजे शेवटी इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करणारा आणि मग नंतर त्या ठिकाणी प्रोटॉन घेऊन काय होतो त्या ठिकाणी मेटाबॉलिक वॉटर तयार होतो ध्यानात ठेवा सिरीज काय कशी आहे सिरीज पहा एनएडीएच टू चं पहिल्यांदा ऑक्सिडेशन झालं आधी रेणू स्तंभ ऑक्सिडेशन झालं इथून एच टू बाहेर पडले हे प्रोटॉन पंप केले गेले कुठे आउटसाइड इनर मेम्ब्रेन इनर मेम्ब्रेनच्या आउटसाइड तेव्हा एटीपी सिंथेटिक्स ऍक्टिवेट झालं ज्यानं एटीपी फॉर्म केला ठीक आहे आता हे प्रोटॉन परत कुणी घेतले एफएमएन कुणी घेतले एफएमएन एफएमएन रिड्यूस झाला एफएमएन एच टू मध्ये याच्यातले प्रोटॉन पण पंप झाले ठीक आहे तेव्हाच एफएडीएच टू क्रेब्स सायकल म्हणून आलाय या एफएडीएच टू चं काय झाले ऑक्सिडेशन झालं याच्यातून बाहेर पडणारा मोठा कोण घेईल को एन्झाइम क्युनो हा ऑक्सिडाइज फॉर्म मध्ये होता तो रिड्यूस होईल अगेन तो ऑक्सिडाइज होईल ते जे प्रोटॉन्स आहेत सॉरी ते जे दोन हायड्रोजन्स आहेत त्याचं स्प्लिटिंग होईल दोन इलेक्ट्रॉन आणि दोन प्रोटॉन मध्ये इट विल बी स्प्लिटेड इन टू टू इलेक्ट्रॉन एंड टू प्रोटॉन्स जेव्हा दोन इलेक्ट्रॉन आणि दोन प्रोटॉन मध्ये स्प्लिट होईल त्यातले प्रोटॉन्स कुठे जातील मॅट्रिक्स मध्ये प्रोटॉन कुठे गेले मॅट्रिक्स मध्ये मायटोकॉन्ड्रियल मॅट्रिक्स मध्ये आणि इलेक्ट्रॉन तुमच्या साइटोक्रोम सिस्टीम मध्ये ऍड झाले इलेक्ट्रॉन कुठे गेले साइटोक्रोम सिस्टीम मध्ये या ठिकाणी ते ट्रान्सपोर्ट होत गेले कसे साइटोक्रोम बी सी वन टू सी जेव्हा साइटोक्रोम बी सी वन टू सी केलं तेव्हा एटीपी तयार झालं परत साइटोक्रोम सी टू साइटोक्रोम ए ट्रान्सफर झाले तिथे एटीपी तयार होणार नाही पण साइटोक्रोम ए टू ए थ्री जेव्हा ट्रान्सफर होतो तेव्हा इथं काय होतं एटीपी तयार करतो शेवटी इथून साइटोक्रोम ए थ्री मधून बाहेर पडणारा जो इलेक्ट्रॉन आहे तो कोण घेईल ऍटमॉस्फेरिक ऑक्सिजन तेव्हा तो इलेक्ट्रॉनिक फॉर्म मध्ये होईल तो प्रोटॉनला अट्रॅक्ट करेल मग मॅट्रिक्स मधून प्रोटॉनला अट्रॅक्ट केला जाईल आणि या ठिकाणी मेटाबॉलिक वॉटर तयार केलं जाईल दिस इज द प्रोसेस सिंपल प्रोसेस आहे जास्त डिफिकल्ट नाही समजून घेणं गरजेचं आहे फक्त पण दी प्रोसेस इज व्हेरी सिंपल ठीक आहे आता इथं तुम्ही पहा मी तुम्हाला आतापर्यंत काय सांगत आलो की एनएडीएच टू तुम्हाला तीन एटीपी देतो आणि एफएडीएच टू तुम्हाला दोन एटीपी देतो हे मी तुम्हाला सांगत आलो आता कॅल्क्युलेट करा एनडीएच टू पासून मी सुरुवात केली हा एटीपी नंबर एक दिस इज नंबर टू दिस इज नंबर थ्री झाले बरोबर एनडीएच टू पासून तुम्हाला किती एटीपी भेटले तीन एटीपी भेटले इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट मध्ये ठीक आहे तसंच इथून आपण एफडीएच टू ची सुरुवात केली म्हणजे हा याच्यात ऍड होणार नाही हा ऍड होणार नाही कोणता ऍड होईल आता इथून सुरुवात म्हणजे हे फक्त एफडीएच टू पासून दोन एटीपी मॉलिक्यूल तुम्हाला इथे काय होतात भेटतात ठीक आहे समजलं इथपर्यंत इथपर्यंत समजलं सगळ्यांना एटीपी मॉलिक्यूल कसे भेटले म्हणून पहा
मोस्ट ऑफ द एटीपी तुम्ही पहा ग्लायकोलिसिस पासून आतापर्यंत मी कॅल्क्युलेशन दिला आता याच्यानंतर मग नंतर पुढे कॅल्क्युलेशन करणार आहे पण आता इथपर्यंत पहा ग्लायकोलिसिस पासून आतापर्यंत जितके एटीपी तयार होते थ्रू ईडीएस हे जवळपास 34 आहे फक्त ग्लायकोलिसिस मध्ये 2 ग्लायकोलिसिस मध्ये 2 आणि क्रेब्स सायकल मध्ये 2 असे 4 एटीपी सबस्ट्रेट लेव्हलला फॉर्म केले जातात आणि बाकी सगळे एटीपी ईडीएस थ्रू फॉर्म केले जातात अदर ऑल एटीपी आर फॉर्मड बाय द ईडीएस समजते सो दिस इज अबाउट द इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन सिस्टम आता जे नीड प्रिपरेशन करत आहे जे लोक नीडचं प्रिपरेशन करत आहेत त्यांनी जाणून घ्यायचंय कॉम्प्लेक्सेस त्यांनी काय जाणून घ्यायचे कॉम्प्लेक्स 5 कॉम्प्लेक्स काम करतात किती 5 ईडीएस मध्ये 4 ईडीएस मध्ये किती 4 कशी एनएडीएच टू कन्वर्जन एनएडी मध्ये करणारा एन्झाइम दैट इज एनएडीडी हायड्रोजनेज एन्झाइम काय आहे एनएडी dehydrogenase काय आहे NAD dehydrogenase this is a complex 1 हा काय झाला complex 1 ठीक आहे समजते इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्टेशन कसं होतं complex 1 to complex 2 complex 2 to complex 3 complex 3 to complex 4 या पद्धतीने इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट केला जातो ठीक आहे मग हा complex 1 पुढे FAD कधी फॉर्म होतो succinate कन्वर्जन फ्युमरेट मध्ये होतो बरोबर इथं ऑक्सिडेशन केलं गेले ना म्हणून याला आपण म्हणतो सक्सिनेट डिहायड्रोजनेस काय म्हणतो आपण याला सक्सिनेट डिहायड्रोजनेस आठवतंय बायोमॉलिक्युल मध्ये पाहिलं होतं आपण कॉम्पिटेटिव्ह इनहिबिशन मध्ये ठीक आहे सक्सिनेट डिहायड्रोजनेस हा एन्झाइम आहे इथे दिस इज ऍज अ कॉम्प्लेक्स 2 काय आहे हा कॉम्प्लेक्स 2 ही प्रिपेअर करणार ध्यानात ठेवा कॉम्प्लेक्स 1 कॉम्प्लेक्स 2 काय काय असतं हे कॉम्प्लेक्स वरती प्रश्न विचारले जातो दिस इज अ कॉम्प्लेक्स 2 ठीक आहे नाउ साइटोक्रोम बी टू सी वन साइटोक्रोम बी टू सी वन इज अ कॉम्प्लेक्स 3 काय आहे हा कॉम्प्लेक्स बी टू सी वन इज अ कॉम्प्लेक्स 3 ठीक आहे आणि साइटोक्रोम ए टू ए थ्री साइटोक्रोम ए टू ए थ्री दोन आहे इट इज ए कॉम्प्लेक्स 4 इट इज अ कॉम्प्लेक्स 4 ध्यानात राहील तुम्हाला बी टू सी वन कॉम्प्लेक्स 3 ए टू ए थ्री कॉम्प्लेक्स 4 काय झालं कॉम्प्लेक्स 1 टू कॉम्प्लेक्स 2 कॉम्प्लेक्स 2 टू कॉम्प्लेक्स 3 कॉम्प्लेक्स 3 टू कॉम्प्लेक्स या पद्धतीने ट्रान्सपोर्ट होतो साइटोक्रोम सी कॉम्प्लेक्स 5 म्हणून ओळखला जातो कॉम्प्लेक्स सी हा सॉरी साइटोक्रोम सी हा कॉम्प्लेक्स 5 म्हणून ओळखला जातो म्हणून साइटोक्रोम 3 टू 5 म्हणजे कॉम्प्लेक्स 3 टू कॉम्प्लेक्स 5 आणि कॉम्प्लेक्स 5 टू कॉम्प्लेक्स 4 या पद्धतीने इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट केले जातात क्लियर समजले तुम्हाला इथपर्यंत ईटीएस सांगा मला चला पटकन हा टेल मी द आंसर ही प्रोसेस समजली ओके ठोंबरेला समजली आहे मुद्गुलला समजली आहे बाकीचे जाधव पण आहे ओके वैशाली गाडगेला पण समजलंय ठीक आहे मोस्ट ऑफ द लोकांना हे समजलेलं आहे याचं स्क्रीनशॉट काढून घ्या इथे एच टू ओ इथं खाली दाखवत होतं इथं दाखवायला जागा नाहीये इथं दाखवायला जागा नाहीये म्हणून मी इथं वरती दाखवतोय तुमच्याकडे फिगरमध्ये खाली दाखव त्याचं स्क्रीनशॉट घेऊन टाका घेतलंय चला आता आपण टोटल कॅल्क्युलेशन पाहू
ग्लायकोलाइसिस प्रिपरेटरी फेज मध्ये दोन एटीपी वापरले गेले ते मग शेवटी माइनस मध्ये दाखवले आपण ठीक आहे. ग्लायकोलाइसिस मध्ये टोटल गेन दोन NADH2 आहे ठीक आहे आणि जागेवरती दोन एटीपी मॉलिक्यूल आहे सबस्ट्रेट लेव्हलला ठीक आहे. दोन NADH2 पासून 6 एटीपी भेटले आणि दोन एटीपी तर जागेवरती आहे सॉरी चार आहेत ते म्हणजे चार एटीपी झाले ठीक आहे. 10 एटीपी आहे माइनस 2 एटीपी कुठे प्रिपरेशन मध्ये म्हणजे तर 8 एटीपी मॉलिक्यूल तुम्हाला भेटले होते ठीक आहे. पुढे चला ग्लायकोलिसिस झालं नाउ लिंक रिएक्शन. लिंक रिएक्शन लिंक रिएक्शन में तुम्हाला दोन एनएडीएच2 भेटले होते ठीक आहे. दोन तुम्हाला 6 एटीपी दिले टोटल झाले 14 एटीपी ठीक आहे. पुढे चला क्रेब्स सायकल मध्ये क्रेब्स सायकल मध्ये तीन NADH2 दोन FADH2 दोन्ही मिळून घेऊया आता तीन दोन्ही सहा आणि दोन FADH2 कशाच्या बेसिस वरती घेतले हे दोन ऍसिडिक कोळ आणि म्हणून ठीक आहे. इथे सौमित्रिक 18 एटीपी झाले ठीक आहे. इथं 4 एटीपी झाले सबस्ट्रेट लेव्हलला दोन आहेत 2 एटीपी ऍट सबस्ट्रेट लेव्हल टोटल किती झाले तिथं 22 आणि 2 24 बरोबर आणि हे 14 किती झाले 38 एटीपी मॉलिक्यूल. This is a total gain. This is a total gain. 38 ATP वाली तो तुम्हाला total gain भेटले ठीक आहे. मी इथं प्लस केलं 14 प्लस 18 प्लस 4 प्लस 2 ठीक आहे. इथपर्यंत क्लियर झालं तुम्हाला. आता ETS मधून किती भेटले हे दोन ETS आहे सॉरी हे 6 ETS आहे हे 6 ETS आहे बरोबर. त्यानंतर हे 6 आणि 2 14 सॉरी इथे येतो 18 आणि 4 22 हे सुद्धा कुठे आहे ETS इच्छा या ETS मधून 6 प्लस 6 प्लस 22 हे ETS चे आहे 6 6 12 आणि 22 म्हणजे किती झाले 12 आणि 22 म्हणजे याच्यातून तुम्हाला 34 जे आहेत ते कुठून भेटले ETS मधून भेटले 34 ATP मॉलिक्यूल फ्रॉम दी ETS म्हणजे ETS चं हे सिग्निफिकन्स मध्ये येतं की तुम्हाला 34 ATP मॉलिक्यूल तो देतो. टोटल किती देतो 34 ATP मॉलिक्यूल इट गिव्स टू यू ठीक आहे. क्लियर इथपर्यंत क्लियर झालं म्हणजे आतापर्यंत जे आपण कॅल्क्युलेशन बघितले टोटल 38 एटीपी मॉलिक्यूल तुम्हाला एरोबिक रेस्पिरेशन मधून भेटतं. अनएरोबिक रेस्पिरेशन मध्ये हे 34 गेले अनएरोबिक रेस्पिरेशन मधून हे 34 गेले ठीक आहे. आता पुढे हे एटीपी दोनच हे 4 एटीपी मॉलिक्यूल तयार झालं होतं तिथं अनएरोबिक मध्ये हे 34 गेले परत हे दोन गेले क्रेब मध्ये आहे ना क्रेब होत नाही त्याच्यामध्ये अरेबिक अनेरबिक मध्ये क्रेब होत नाही म्हणून हे दोन गेले ठीक आहे. म्हणजे 36 गेले आता 34 गेले परत दोन 36 गेले किती राहिले दोन. मग अनेरबिक रेस्पिरेशन मध्ये फक्त दोन एटीपी मॉलिक्यूल तयार केले जातात आणि अरेबिक रेस्पिरेशन मधून 38 एटीपी मॉलिक्यूल तयार केले जातात. स्क्रीनशॉट घ्यायचं ठीक आहे. समजलंय तुम्हाला ओके थांबूया इथे आपण. आता हे तर पूर्ण झालंय शेवटचा लेक्चर उद्याच्या एका लेक्चर मध्ये आपण एरोबिक सॉरी अनएरोबिक रेस्पिरेशन प्लस रेस्पिरेटरी क्वेश्चन आणि सिग्निफिकन्स ऑफ रेस्पिरेशन हे पॉइंट आपण पाहणार आहोत ठीक आहे. मग ते आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये पाहूया तोपर्यंत थांबूया. थँक्यू व्हेरी मच.